महाराष्ट्राच्या राजकारणात घडत असलेल्या घडामोडींचा संबंध थेट सिंधुदुर्ग जिल्ह्याशी येतोय। सिंधुदुर्ग जिल्ह्याला आजपर्यंतच्या इतिहासात प्रथमच 2 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता वर्तवली जाते। एक कॅबिनेट मंत्रिपद आणि एक राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता ही आताच्या घडीला महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती वर्तवली जाते। भारतीय जनता पार्टीकडनं आमदार नितेश राणे यांच्या नावाची चर्चा आहे, तर शिवसेनेकडनं दीपक केसरकर यांच्या नावाची देखील चर्चा आहे। दीपक केसरकर यांनी बंडखोरी करत एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये सहभागी झालेले, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं दीपक केसरकर यांच्या नावाचा जो संपूर्ण विषय आहे तो देखील पुढे आला। दीपक केसरकर हे एकनाथ शिंदे गटाचे मुख्य प्रवक्ते देखील समजले जातात, मुख्य प्रवक्ते म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे। एकूणच दीपक केसरकर हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, त्याचप्रमाणे गृहराज्यमंत्रीपद यापूर्वी दीपक केसरकर यांनी भूषवलं, तर आमदार नितेश राणे यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्रभरात असलेलं नेटवर्क, त्यांच्या नावाचा दबदबा आणि आजपर्यंत नेहमीच घेतलेली भूमिका, या भूमिकांमुळे भारतीय जनता पार्टीकडनं आमदार नितेश राणे यांचं देखील नाव हे चर्चेमध्ये असल्याची माहिती समोर येते। त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याला प्रथमच राज्यस्तरावरचे अर्थातच महाराष्ट्र राज्य सरकारमधील 2 महत्त्वाची मंत्रिपद अर्थातच कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्रीपद हे मिळण्याची शक्यता वर्तवली जाते। ब्युरो न्यूज कोकण शाही।